शेतकरी मित्रांनो नमस्कार। कापूस पिकासाठी चौथी फवारणी घेत असताना कोणती घेतली गेली पाहिजे आणि घेत असताना कोणती औषधं वापरायची आहे याबद्दलची सगळी माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा। तर आता बऱ्याच ठिकाणी अनेक भागामध्ये पाऊस नाही, तर अशा वेळेस तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकी फवारणी आम्ही कराव्यात की नाही। मग शेतकरी मित्रांनो जसं तुम्हाला सांगतो, जे काही आपलं कापूस पीक आहे हे कमी पाण्यावरती येणार पीक आहे, म्हणजे की कोरडवाऊ पीक आहे। जरी कपाशीला जरी थोडा पावसाला उशीर जरी झाला तरी सुद्धा आपलं कापूस पीक चांगल्या प्रकारे येऊ शकतं। याच्यासाठी कपाशीची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे। जर तुम्ही कपाशीकडे जर दुर्लक्ष केलं म्हणजे जे पण आलेलं पीक आहे ते पण आपल्या हातातून निघून जाईल। याच्यासाठी फवारण्यांकडे दुर्लक्ष करू नका आणि औषधं वापरत असताना आता जसं की पाऊस वगैरे नाही तर अशावेळेस तुम्ही स्वस्तात कशा फवारण्या होतील ह्या गोष्टीकडे त्यामध्ये लक्ष द्या। जास्त विनाकारणचे खूप महागडे वगैरे औषधं वापरू नका। कमी पैशामध्ये कशा फवारण्या करता येतील, कमी पैशामध्ये तुमचं पीक कसं वाचवता येईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्या। आणि हे जे काही सध्या संकट आलेलं आहे महाराष्ट्रावरती, या संकटामधून आपल्याला सर्व शेतकऱ्यांना त्यामध्ये बाहेर पडायचं आहे। आणि पहिली गोष्ट, शेतकरी हा कधी त्यामध्ये खचत नाही ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा। प्रत्येक समस्येवरती, प्रत्येक येणाऱ्या अडीअडचणीवरती मात करून पुढे जो जातो तो म्हणजे एकमेव शेतकरी आहे। आणि तुम्ही सर्व शेतकरी आहात, त्याच्यासाठी जरी संकट आपल्यावरती आलेलं आहे त्या संकटामधून आपल्याला सर्वांना मार्ग काढून पुढे जायचं आहे। आपल्याला बिलकुलही त्यामध्ये खचायचं नाही। तर जसं की आपल्याला कपाशीसाठी प्रामुख्याने चौथी फवारणी, चौथी फवारणी घेत असताना शेतकरी मित्रांनो एकतर आपल्याला कशासाठी घ्यायची आहे, जे काही आपल्या कपाशीला पाते लागलेले असणार आहे त्या पात्यांची बिलकुलही गळ होऊन द्यायची नाही, पात्याचं रूपांतर आपल्याला बोंडामध्ये करायचं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यावेळेस पाते वगैरे लागलेले असतात, जे काही पुढे जाऊन बोंडाळी वगैरे येण्याची दाट शक्यता असते, तर पुढे जाऊन बोंडाळी वगैरे येऊ नये, रस शोषणारे कीटक असेल, थ्रिप्स मॉब असेल आणि बुरशीजन्य रोग असेल, या सर्वांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला ही चौथी फवारणी करायची आहे। तर ही चौथी फवारणी करत असताना ज्यावेळेस आपल्या कपाशीला साधारणपणे 70 ते 80% पाते लागले जातील त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे। आता ह्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना प्रामुख्याने दोन एकत्र कीटकनाशकांचं कॉम्बिनेशन करायचं आहे, जेणेकरून जर पुढे आपल्या कापूस पिकामध्ये बोंडाळी वगैरे पण येणार नाही आणि रस शोषणाऱ्या कीटकांवरती पण नियंत्रण मिळवायला मदत होईल। याच्यासाठी आपल्याला वापरत असताना मोनोसिलचा वापर करायचा आहे। जास्त महागाचं वापरायचं नाही, मोनोसिल वापरायचं आहे। मोनोसिल वापरत असताना आपल्याला त्यामध्ये 30 ml वापरायचं आहे। त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपलं एक कीटकनाशक अजून एक टक्कर लागायचं आहे, जेणेकरून आपल्याला अतिशय चांगले त्यामध्ये रिझल्ट मिळेल आणि पुढे जाऊन आपल्याला तीनदा फवारणी त्यामध्ये करावी लागणार आहे। याच्यासाठी आपल्याला लान्सर गोल्ड किंवा त्यामध्ये ऍसिफेट दोन्हीपैकी कोणतंही एक आपल्याला वापरायचं आहे, त्यामध्ये 25 ग्रॅम वापरायचं आहे, जेणेकरून थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल किंवा हिरवे तुडतुडे असेल याच्यावरती तुम्हाला नियंत्रण मिळवायला या कीटकनाशकामुळे मदत होईल। ते वापरत असताना आपल्याला 25 ग्रॅम वापरायचं आहे। तर शेतकरी मित्रांनो आपल्याला बोरॉनचा आवश्यक वापर करायचा आहे चौथ्या फवारीमध्ये। ज्यावेळेस आपण चौथ्या फवारीमध्ये बोरॉनचा वापर करतो त्यावेळेस जे काही आपले पाते वगैरे असतात पात्यांची गळ पण त्यामध्ये होत नाही, पात्याचं रूपांतर बोंडामध्ये पण होतं आणि पात्यांची नवीन संख्या पण वाढायला त्यामध्ये मदत होत असते। आणि परिणामी जर पात्याच्या अवस्थेमध्ये जर बोरांची जर कमतरता पडली तर खूप मोठ्या प्रमाणावरती आपलं पातेगळ वगैरे होऊ शकते, पात्याचं रूपांतर बोंडामध्ये वगैरे होत नाही, म्हणजे ह्या समस्या येऊन द्यायच्या नाही। याच्यासाठी आपल्याला बोरॉन वापरायचं आहे। बोरॉन वापरत असताना आपल्याला 30 ग्रॅम वापरायचं आहे। आणि बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपल्याला टिल्ट ह्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे। टिल्ट अतिशय स्वस्त पडतं आणि 15 लिटरच्या पंपासाठी फक्त आपल्याला 10 ml वापरायचा आहे। टिल्टमध्ये प्रोपिकॉनाझोल हा जो घटक आहे हा याची जर ज्यावेळेस तुम्ही पिकावरती फवारणी करता, फवारणी केल्यानंतर कमीत कमी पिकावरती 25 ते 30 दिवस बुरशी वगैरे त्यामध्ये येऊन देत नाही, याच्यासाठी शक्यतो ह्याच बुरशीनाशकाचा वापर करा। आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे आणि अतिशय चांगले याचे त्यामध्ये रिझल्ट आहे। याच्यासाठी आपल्याला टिल्ट त्यामध्ये 10 ml वापरायचं आहे। आणि ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो पाते धारण्याच्या अवस्थेमध्ये जर बुरशी जर वाढली तर अनेक वेळेस पातेगळ त्यामध्ये होत असते, याच्यासाठी बुरशीनाशक आपल्याला आवश्यक वापरायचं आहे। अशा प्रकारे ह्या 4 औषधांची आपल्याला एकत्रित त्यामध्ये ही चौथी फवारणी घ्यायची आहे। औषधांचं जे काही मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे ते मापातच वापरा आणि शक्यतो हीच औषधं वापरा, जेणेकरून तुमचं स्वस्तात त्यामध्ये फवारणी व्हायला मदत होईल। कारण सगळे पण स्वस्तच औषध आहे, बोरॉन पण स्वस्त पडतं, टिल्ट पण स्वस्त आहे, त्यानंतर मोनोसिल पण स्वस्तच आहे आणि जे काही लान्सर गोल्ड किंवा ऍसिफेट सांगितलं हे पण त्यामध्ये स्वस्तच आहे। म्हणजे जे तुम्ही महागडे औषधं वापरतात त्याच्या तुलनेत हे तर अतिशय त्यामध्ये स्वस्त असलेले औषध आहे, त्यासाठी त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे। तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा। जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल, काही शंका असेल खाली नक्की कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा। धन्यवाद।